मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या आगरी सफर व्लॉग चॅनलवर. आणि आजचा आपला व्लॉग होणार आहे, म्हणजे व्लॉग नाही, अनबॉक्सिंग करणार आहे मी. एक कायडनचा अकोस्टिक व्हायलिन मागवला आहे, त्याची आज आपण अनबॉक्सिंग करूया आणि बघूया त्या बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळते. चला तर आपण स्टार्ट करूया आपली व्हायलिनची अनबॉक्सिंग. तर आपण आता अनबॉक्सिंग करूया. हे कायडन्सचं गिटार आहे, कायडन्स V001B. मस्त अशी पॅकिंग आलेली आहे बॅग सोबत. तर आपण आता हे बॉक्स बाहेर टाकूया. मित्रांनो, तर सर्वप्रथम आपल्याला ब्रँड दिसतो कायडन्सचा आणि हा पूर्ण बॉक्स आहे. ह्याप्रमाणे आपल्याला पूर्ण बॉक्स येतो व्हायलिनचा. पूर्ण हार्ड केस आहे मित्रांनो, हा बघा. आणि याची आपण आता अनबॉक्सिंग करूया व्हायलिनची. बघूया बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळते याच्यात. तर आपण आता हे खोलूया, याच्यात काय काय भेटते बघू. पॅकेज तर खूप भारी वाटते. जरा पूर्ण ओपन करून बघूया आपण. आणि आपलं पूर्ण बॉक्स ओपन झालेलं आहे. मध्ये आपल्याला मी अगोदरच केलं अनबॉक्सिंग, बाकी हे ब्रिज वगैरे आहेत ते मी टाकलेले आहेत. तरी पुन्हा एक अनबॉक्सिंग करतोय तुमच्यासाठी. तर आपण हे बघा, ह्याप्रमाणे पूर्ण बॉक्स आहे आणि यामध्ये हा ब्रँडिंग आहे, कायडनचा ब्रँड आहे. आणि ह्यामध्ये रोजिन आहे बघा. हे मित्रांनो, हे रोजिन आहे. हे दिसते तुम्हाला हा बोव. ह्या बोवच्या ज्या तार्स आहेत त्यांना यूज करण्यासाठी हे वापरतात. तर हे ह्या बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे आपण या साईडला ठेवून देऊया. आणि बाकी व्हायलिन बघूया आपण. ब्लॅक कलरचा मी कायडनचा मागवलेला होता. ह्याची प्राइस 4500 रुपये आहे. पूर्ण हे बघा, ह्या कलरचा आहे, ब्लॅक कलरचा आहे. तर आपण हे आता खोलूया. हार्ड केस खूप छान आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण पॅकेज एकदम सुपर्ब आहे. तर हा आहे आपला अकोस्टिक व्हायलिन. 4 तार आहेत आणि बाकी हा ब्रिज आहे. ही तुम्हाला पावडर दिसत असेल, ती थोडा मी यूज केला आहे, म्हणजे वाजवलेला आहे, त्याच्यामध्ये पावडर त्याची थोडी पडलेली आहे. तुम्हाला रोजिन दाखवला बघा, त्या रोजिनची ही पावडर या ठिकाणी पडलेली आहे. आणि ह्याचा मागून लुक असा आहे. तर दुसरं बघूया आपण. ह्याच्यामध्ये हा एक बो भेटतो, ह्याच्यातून आपल्याला व्हायलिन वाजवायचा असतो. तो पण आपण आता खोलूया. तर हा आहे मित्रांनो बो, ज्याने आपण व्हायलिन वाजवतात प्रॉपर. तर ह्या बॉक्समध्ये आपल्याला काय काय भेटलेलं आहे, तर व्हायलिन
ब्रिज आणि बो आणि त्याच्यानंतर हा रोझिन भेटलेला आहे. तर ह्या बॉक्समध्ये एवढं आपल्याला भेटते. हे व्हायलिन acoustic आहे आणि प्रॉपर दिसायलाही खूप छान आहे. आणि कंपनी कायडन्स कंपनी आहे, खूप छान कंपनी आहे. या कंपनीचे गिटार वगैरे बहुतेक खूप काय काय आहे इन्स्ट्रुमेंट म्युझिकचं ते आपल्याला हे कायडन्स कंपनी पुरवते आणि ब्रँड पण चांगले असतात कायडन्सचे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ इकडेच संपते आणि व्हायलिन तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. ह्याचं मी ट्युनिंग वगैरे थोडं केलेलं आहे. ही ट्युनिंग आहे मित्रांनो, ही मी थोडी केलेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला मित्रांनो अनबॉक्सिंगची व्हायलिनची ती मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाला घ्यायचं असेल व्हायलिन तर त्यांना मी एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, ती तुम्ही फॉलो करा आणि त्याच्यातून तुम्ही हा फ्लिपकार्टमधून कायडन्स मागवू शकता. चला मित्रांनो, व्हिडिओ इकडेच संपवतो. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो.